थोड़ा इधर गया थोड़ी थोड़, इधर गया ये, ये में काम काम में सूरत से कीरत बनी सूरत से कीरत बनी कीरत बिन पंख उड़ जाय सूरत तो जाती रहे मगर कीरत कभी न जाए। श्री कृष्ण महाराज दरद भान कर रहे पटेल पटवारी खाली मवाली भाला छड़ीदार चौबदार सब अपा अपने नौकरी पर खड़े हैं तकत बैठे राम तकत बैठे राम हमें तो नित्य भजन का काम प्रेम देने वाला राम साहब बंदगी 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 आप कौन हैं हम हम तो छड़ी चौकदार हम तो छड़ी चौकदार, हमारे ऊपर शुभंकर का प्यार ये पोशाक झड़ी में भीड़ा मसालेदार, हाथों लिए छड़ी गुलदार, ऐसे हम युग युग से फलदार छड़ी चौकदार कहलाते हैं नजर रखो मेहरबान सलाम आप मरोगे या ना मरोगे जब राम मरे तब हम मरे जब राम मरे तब हम मरे मरे जो मरे कोई हमारे भरैया अविनाश के कोमड़े काल जगमान जाए काल हमारे कोमड़े यम हमारे गुलाम यहाँ से कुछ करो तो वैकुंठ हमारा मुकाम नजर रखो मेहरबान सलाम आप कौन के वासी है अहवासी सारा जगह है ब्रह्मदेव का खेल काशी विश्वनाथ की काशी उस देश के हम रहवासी नजर रखो मेहरबान सलाह भूवन कितने में भूवन चौदह भाई खंड कितने में खंड सात भाई देश कितने में देश छप्पन भाई आपके अवतार कितने भय हमारे अवतार आठ भाई कौन कौन से भय दो भाई झंझर तो दो भय बंजर दो भय बिक्र दो भय राजे अमर सिंह के काजे, नजर रखो मेहरबान सरा भगवान के अवतार कितने भय भगवान के अवतार दस भय कौन कौन से भय मच्छ कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम कृष्ण बौद्ध और कलंकी ऐसे दस अवतार भगवान के हमारे सामने हो रहे हैं नजर रखो मेहरबान सलाम मच्छावतार में कौन सी नौकरी बजाए पैदा हुआ सागर से पैदा हुआ सागर से धूम धूम मचाई देवताओं से सागर के शोर में वेद छुपाए चार तब सब देवता मिलकर गए क्षीर सागर के द्वार बताया शंखा सुर का हाल तब भगवान ने अवतार लिया शंखा सुर का वध किया वेदों की रक्षा की वेदों की पुनर्स्थापना की तब भगवान ने मच्छ अवतार किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान सलाम मच्छ अवतार में कौन सी नौकरी बजाय मंथन लागे सागर को मंथन लागे सागर को तब मेरु जाने लगा रसाथल को तब भगवान ने अवतार लिया कच्छ मेरु को दिया आपने का सहारा तब समुद्र मंथन में प्राप्त हुई तब भगवान ने कच्छ अवतार खलास किया और हम वहाँ की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान सलाम वामन अवतार में कौन सी नौकरी हो जब हुआ बलि का यज्ञ, जब हुआ बलि का यज्ञ, तब भगवान ने अवतार लिया वामन तीन कदम मांगा भान दो कदम में लिया त्रिभुवन तीजा कदम कहा धरू, तीजा कदम सर पर धरने का कदम जोर से धाबा बलि पाताल गया तब भगवान ने वामन अवतार खलास किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान वराह अवतार में कौन सी नौकरी बजाए भागता फिरू जंगल में भागता फिरू जंगल में लुपी छुपी गिरी गोह में ऐसा महाप्रतापी हीरा नक्षत्र पृथ्वी की घड़ी कर बगल में जाबी और उसे पाताल ले गया तब भगवान ने अवतार लिया वराह हीरा नक्षत्र का वध किया पृथ्वी को अपने दांतों का सहारा दिया पृथ्वी की पुनर्थापना की धर्म की रक्षा की तब भगवान ने अवतार खलास किया और हम वहाँ की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान सलाम नारसी अवतार में कौन सी नौकरी बजाए सुनो भैया जब हिरण लग सपू को बड़ा जर्जर करने लगा तब भगवान ने अवतार लिया नार आधा नर और आधा सिंह हिरण्यकश्यप का वध किया प्रह्लाद को राज्य दिया फिर भगवान ने नरसिंह अवतार भल्लास किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो महरवान सलाम परशुराम अवतार में कौन सी नौकरी वजह परशुराम अवतार लिया ऋषि जमदग्नि के घर पिता के हुकुम से उड़ाया रेणुका माते का सर 21 दफे 21 दफे पृथ्वी को दीक्षित किया फिर परशुराम भद्र का आश्रम गए फिर भगवान ने परशुराम अवतार खलास किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान सला अवतार लिया राजा दशरथ के घर पिता के वचन के खातिर चौदह बरस वनवास मास को गया सीता के कारण रावण कुंभ करना होगा वध किया फिर सीता को लेके अयोध्या में आया फिर बनाया अश्वमेध यज्ञ फिर पुत्रों के साथ युद्ध हुआ लवकुश की स्थापना राज्य में की फिर भगवान ने राम अवतार खलास किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान साहब कृष्ण अवतार में कौन सी नौकरी बजाए अवतार सुनो कृष्ण का अवतार सुनो कृष्ण का किया चाणूर का तोड़ा बंद वसुदेव देवकी का उग्र सैन को राज्य दिया फिर कुरुक्षेत्र में अर्जुन को महाभारत का पाठ सुनाया फिर कौरव का विनाश किया पांडवों को राज्य फिर बनाया द्वारका पट्टनम तब भगवान ने कृष्ण अवतार खल्लास किया और हम वहां की नौकरी छोड़कर चले आए नजर रखो मेहरबान अवतार में कौन सी नौकरी बजाए? सुन भैया बहुत अवतार में पंडरपुर में जाकर विटे पर खड़ा है कटे पर हाथ है किसी से बोलता नहीं किसी से चलता नहीं और कलंकी अवतार आगे होने वाला है अरे भाई कहा गए तुम्हारे पटेल पटवारी है ना हाँ बुलाओ अरे टीके पटेल, हम इतनी दूर से तुम्हारे गांव में आए हैं तुम्हारे गांव में कुछ कंचन का नाच भी है क्या कंचन का नाच यहाँ आपके लिए रखा है तो फिर दिखाओ यार आ आपण सर्वजण उपस्थित गेले पाच दिवसापासून आहात त्याबद्दल आपलं सर्व नागरिकांचे आम्ही आभार आहोत दशावतारी खेळासाठी जवळजवळ आमचे काकाजी यांनी सांगितलं की शंभर माणसाची परंपरा आहे ब्रिटिश काळापासून सुरुवात झाली आहे जा त्यातले जा हे खूप जे आहे आता सध्या तब्बीमध्ये गोपराव राहतात आज ते आलेली आहे त्यांचा मान आणि सन्मान दशावतारी मंडळाच्या वतीने करणे गरजेचे कर आहे त्यांना आपल्या वारीचे सगळे लोक वळखितात मनसुख शेठ हे ग्रामपंचायत मेंबर होते शिक्षण शिक्षण कमिटीचे सदस्य होते आखाडी मंडळाचे ते कायम सदस्य होते आज हे आहे यांची आपल्या आखाडी सहानुभूती आहे हे सोंग यांना खास निमंत्रित केलेले आहे त्यांच्या काळातले जे सोंग आहे आमच्या मुलांनी कसे सजवले हे पाहण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आहे दुसरे आपले एक सत्कारमूर्ती आहे शरद संत यांचा सत्कार करण्याचा मानव उद्देश असा की हे दशावतारी मंडळामध्ये काही त्यांनी डान्स वगैरे केलेले नाही परंतु त्यांनी आपल्या गावात एक अध्यात्मिक चालवले आहे स्वामी समर्थ केंद्र गेल्या के तीस चाळीस वर्षापासून चालू आहे त्याची सेवा ते आविर्ध करीत आहे अशा ही सज्जन माणसाचा सत्कार व्हावा म्हणून त्यांचाही आम्ही सत्कार करण्यात येत आहे दुसरी गोष्ट अशी की वारीगावमध्ये हा कार्यक्रम चालत असताना या कार्यक्रमाला खर्च काय लागतो याची कल्पना आपण केलेली वरी या कार्यक्रमासाठी जवळजवळ तीन लाख रुपयापर्यंत खर्च आलेला आहे तीन लाखाच्या पुढे खर्च आलेला आहे पण आमच्या एका व्यक्तीने त्याची अशी इच्छा झाली की तो असं म्हटला की बॉ तुम्हाला खर्च किती येतो म्हटलं तीन चार लाख रुपये येतो बाबा तर तो म्हणे मला सुद्धा तुमच्या आखाडी मंडळाला एक हजार रुपये देण्याची इच्छा आहे तो माणूस मूळ वारीचा होता आता भोदळ्याला राहतो बाबासाहेब गायधने बाबासाहेब गायधने यांनी बाबा माईक जवळ यावी आणि जवळ यावे आणि आमच्या मंडळाचे प्रमुख सहज डॉक्टर सर्जराव पाटील टेके यांच्याकडे आपली देणगी जमा करावी ही नम्र विनंती आणि कोणालाही आज शेवटचा दिवस आहे आमच्या तिकीटाचा आजचा पुरा दिवस आहे आपल्या कोणालाही जरी आखाडी मंडळासाठी देणगी द्यायची इच्छा असेल तर आम्ही तुमचे नाव नक्कीच प्रकाशित करू आणि तुमची देणगी स्वीकारू तसेच ह्या आखाडी मंडळाची संकल्पना म्हणजे ही पूर्वीपासून आहे ह्या वर्षी गेल्या पाच सहा वर्षापासून सरजेगाव पाटील यांनी पुढे आहोत इकडे पुढे काल आमचे बाबासाहेब गाधणी यांचे बंधू गोरख धणी आणि आपल्या गावचे जावय आणि परशराम टेक यांची भेवणे आहे त्यांनी सुद्धा तलवार फिरून दाखवली आहे पुढच्या काळीला शरद भुवानी सलामी यांनी काहीतरी घ्यावं बाजार तोबद्दल ही दशारी खेळाची परंपरा ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे विषय राहिला दशवतारी खेळासाठी दोन हजार अठरा कार्यक्रम झाला होता मध्य कार्यक्रम बंद पाडला दोन वर्ष करोनाची गेली परंतु आमचे आणि जो बसता बसता आमच्या श्याम भाऊ आणि डॉक्टरच्या डोक्यातली एक कल्पना आली की आपला दश अवतारी खेळ बरेच दिवसापासून म्हणजे जवळजवळ सहा वर्षापासून बंद आहे नवीन पिढीला चालना मिळायला तयार नाही नवीन पिढीला कार्यक्रम करण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी म्हणून त्यांनी दोघांनी पुढार